आदिशक्तीचे पूर्णपीठ माहूरगडची विलासिनी आई रेणुकादेवीच्या चरणी साष्टांग दंडवत श्री रेणुकाई भक्तांनो आपण जेव्हा मोठ्या संकटांचा अडचणींचा सामना करत असतो आणि संकट अडचणींना सामोरे जात असतानाच आई रेणुका देवीचे स्मरणही करत असतो मनोभावे भक्ती करत असतो अशावेळी ती एकच शक्ती आहे जी शक्ती भक्तांच्या मदतीला धावून येते आणि भक्तांची जी संकट आहेत ज्या अडचणी आहेत त्या सर्व गोष्टी आई रेणुका माता चुटकीसरशी दूर करते आई रेणुका देवीचा जो महामंत्र आज मी तुम्हाला सांगत आहे तो खूपच शक्तिशाली आणि सिद्ध असा मंत्र आहे हा मंत्र मनोभावे जपला किंवा ऐकला असता या मंत्राची शक्ती आपल्याला त्वरित जाणवा लागते हा मंत्र नुसता घरात लावून ठेवला असता आणि श्रद्धेने ऐकला तरीसुद्धा आपल्या भाग्याचे दारं उघडतात अशी मान्यता आहे श्री रेणुकाई भक्तांनो हा मंत्र साक्षात सिद्धी देणारा असा मंत्र आहे जर तुम्ही हा मंत्र श्रद्धेने आणि भक्तिभावाने जपला किंवा ऐकला असता तुमच्या जीवनात धन संपत्ती पैसा ऐश्वर्याची थोडीशीही कमतरता कधीच भासणार नाही आईचा चमत्कार असा आहे की या मंत्राच्या प्रभावाने अडकलेला पैसा परत मिळतो आणि कुठूनही कोणत्याही मार्गाने घरात लक्ष्मीचे आगमन होऊ लागते तुम्ही जे कष्ट करत आहात जे प्रामाणिक प्रयत्न करत आहात त्या कष्टाला प्रयत्नाला आईच्या आशीर्वादाने फळ प्राप्त होते आणि यशाची शिखरे तुम्ही सर करू शकता श्री रेणुका भक्तांनो तुमचे मनातील कोणतीही इच्छा असो कितीही जुनी मनोकामना असो आई रेणुका देवीचा हा मंत्र मनोभावेत जपल्यास ती इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होते इतकेच नाही तर घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मकता समोर नष्ट होते हा मंत्र जपताना शांत जागी बसायचं आहे मन प्रसन्न ठेवायचं आहे आई रेणुका देवीचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवून त्या ठिकाणी बसायचं आहे आणि मूर्ती किंवा फोटोसमोर धूप अगरबत्ती लावायची आहे तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे देवीला गंध अक्षदा फुले अर्पण करायची आहेत आणि हळवारपणे डोळे बंद करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती आईला त्या ठिकाणी बोलून दाखवायची आहे आणि आई रेणुका मातेला कळकळीची प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर जपमाळ घेऊन या मंत्राचा जास्तीत जास्त तुम्हाला जेवढाही होईल तेवढा जप करा परंतु कमीत कमी एक माळ तरी या मंत्राचा नक्की जप करण्याचा प्रयत्न करा विश्वास ठेवा जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार नक्कीच घडतो आणि आई रेणुकादेवी नक्कीच चमत्कार घडवत असते आई रेणुका तुमचं कल्याण करो आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख ऐश्वर संपत्ती भरभरून येवो हीच आई रेणुकादेवीच्या चरणी प्रार्थना तर श्री आई भक्तांनो चला पुढील काही मिनटे आपणही या दिव्य सिद्ध अशा महामंत्राचा काही मिनिटे

रेणुकामाताय नमः ॐ श्री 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 रेणुकामाताय नमः